आणि काय पाणी नावाला. बीट आपण आधीच बॉईल करून ठेवलेत म्हणून ते आपण जेव्हा मिक्सरला लावतो ते जास्त सॉफ्ट होऊन जातं. करेक्ट. आणि ते लवकर होते. हो बेस्ट. आता आपण याला मिक्सरला छान बारीक करून घेऊया. याला म्हणजे अगदी आपण लिक्विड फॉर्म मध्ये त्याला छान पातळ करून घ्यायचं. बरोबर. त्यासाठी लागणारं बीटचं मिश्रण तयार झालंय. वळूया पुढच्या कृतीकडे. आता काय करायचं. आता आपल्याला पायनॅपल घ्यायचंय. घ्या साखर. बर. पायनॅपलचा ओरिजिनल फ्लेवर आपल्याला राहायला पाहिजे. येस येस. लेमन ज्यूस, थोडंसं मीठ, थोडं अजून बस. थोडं पाणी टाकून आपल्याला फिरवायचं मिक्सरला. घ्या थोडंसं अजून बस. परत एकदा कृती रिपीट करूया. मिक्सर मध्ये ह्याला बारीक करून घेऊया. झालंय मला वाटतं. वा. आपल्याला आता हे दोन्ही जे ज्युसेस आहेत ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 20 ते अर्धा तास. 20 मिनिटं ते अर्धा तास. म्हणजे आता आपल्याला 15-20 मिनिटं वाट पाहिजे. बीटरूटचं मिश्रण आणि पायनॅपलचं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचंय. एक 15-20 मिनिटं आपण वाट पाहूया. आता चांगला पदार्थ थंड पेय उन्हाळ्याच्या दिवसात प्यायला मिळणार म्हटल्यानंतर वाट पाहायला लागेल की नाही. वाट पहा. वळूयात मग पुढच्या कृतीकडे. 15-20 मिनिटं आम्ही वाट पाहिल्यानंतर दोन्ही हे जे ज्युसेस आपण तयार केले होते ते मस्त गार झालेले आहेत. आहा चिल्ड झालेत एकदम. आता काय. आता आपल्याला ग्लास घ्यायचा, सर्विंग ग्लास. बरं ठीक. हे हळूहळू आपल्याला ह्या ग्लासात टाकायचं आहे. हा बीटरूटचा एक लेअर झाला. आता पायनॅपल वाला. आता बीटरूट वाला जो लेअर आहे तो तुम्ही न सांडता व्यवस्थित टाकलाय. आता हा मी प्रयत्न करतो. बघूया तुमच्या इतकं चांगलं मला जमतंय का. ये बात. अजून लागेल ना. अजून घ्या. वा. आता काय. आता थोडं चांगलं दिसण्यासाठी आपण त्याला एक पायनॅपलची फोड लावूया.